बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था अधिक मजबूत राखण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दलात नवीन 28 पोलीस वाहनं दाखल झाली आहेत. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर कणकवली शहरात या नवीन वाहनांनी फेऱ्या मारल्या. पाहूयात.